आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पुण्यातील ज्येष्ठ नागरिक नुर्सीवाडीत दाखल, श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी सहलीच्या आगमन. पुणे येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांची तीर्थयात्रा सहल आज श्री क्षेत्र नुर्सीवाडी येथे दाखल झाली. पुणे येथून ज्येष्ठ नागरिकांची धार्मिक सहल निघाली आहे. देवदर्शनार्थ ठिकठिकाणच्या तीर्थक्षेत्री जाऊन देवदेवांचे दर्शन घेत ही सहल आज श्री क्षेत्र नुर्सीवाडीत पोहोचली. या ठिकाणी प्रसिद्ध अशा श्री दत्तगुरूंचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. या ग्रुपमध्ये 17 पुरुष आणि 11 महिला असे एकूण 28 वयोवृद्ध सदस्य आहेत. या वयातही त्यांच्यावरील उत्साह तरुणांना लाजवेल असा दिसून आला. दादा कोत्रे, सौ पडवळकर, मॅडम सुलोचना शेवाळे, चंद्रकांत उमरदंड आदी प्रमुखांसह मोठ्या उत्साहात या ज्येष्ठ नागरिकांनी या धार्मिक सहलीत सहभाग घेतला आहे. यावेळी या ज्येष्ठांचे प्रमुख जयप्रकाश शहा यांनी महानकारी न्यूज समोर आपलं मनोगत व्यक्त केलं. महानकारी न्यूज साठी नुर्सीवाडीहून मोहन जमादार. नमस्कार. नमस्कार. काय नाव आपलं? आदरव जयप्रकाश शहा. आपण सगळे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक दिसताय. हा, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ शेवाळेवाडी पुण्याजवळ प्रसिद्ध आहे. या माध्यमातून तुम्ही आता तीर्थयात्रेला निघालाय. भरपूर. आज या नुर्सीवाडी मध्ये आलाय. कुठल्या कुठल्या भागातले? काय एकाच भागातले सगळे आहेत? एकाच भागातले आहेत पण वेगळ्या वेगळ्या गावातले आहेत. आतापर्यंत कोणकोणत्या यात्रा तुम्ही केला? आम्ही भीमाशंकर केला, जुन्नरचा ओझरचा गणपती केला, नंतर हे गोंदावले केला, नंतर अक्कलकोटचा स्वामी समर्थ, सजनापूरची देवी, सज्जनगड झालं आणि अशा अनेक झालेल्या. आता सर, तुम्ही मला या नुर्सीवाडी मध्ये दिसताय. इतका ज्येष्ठ नागरिक तुम्ही आता 60 वर्षाच्या दरम्यान असून देखील 60, 65, 70, 75 पर्यंत लोक आहेत आमच्या बरोबर. आता इथून पुढे कुठे जाणार तुम्ही? इथून पुढे आम्ही खेत्रापूरला जाणार. तिथं लेणी वगैरे प्रसिद्ध आहेत, शंकराचं जे मंदिर आहे ते पाहायचंय. त्यानंतर पुढं वेळ असेल तसं आम्ही बाहुबली, कुंभोज बाहुबलीचं तिथं पाहणार आहे, दर्शन घेणार आहे आणि तिथून आम्ही परत आमच्या खाली जाणार. मग तिथूनच जवळ असलेली महालक्ष्मी ज्योतिबाईचं दर्शन नाही घेणार? बरोबर आहे, आमचा वेळ तेवढा नाहीये, आम्हाला गाडी त्यानंतर परत करायची. महत्वाचा एक प्रश्न शेवटचा विचारतो. या वयामध्ये सुद्धा विरंगुळा म्हणून तुम्ही, या वृद्ध महिला आहेत, वृद्ध पुरुष आहेत, काय समाधान वाटते तुम्हाला याच्यामध्ये? फार समाधान वाटते प्रत्येकाला. प्रत्येकाला वाटते आपण ज्येष्ठ झालो आहोत, म्हातारे झालो नाही, ज्येष्ठ आहोत, तरी पणाने तरुण आहोत.